नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे नाद फक्त एडिटिंग। तर मित्रांनो, जसं की तुम्ही डेमो तर बघितलाच आहे, तर अशा प्रकारचा व्हिडिओ जो आहे तो सध्या तर इंस्टावर रील्सला खूप व्हायरल होतो आहे। जे GTA चे कॅरेक्टर आहेत त्या प्रकारचे जे आपण 2-3 जण उभं राहून बोलतो अशा प्रकारचे व्हिडिओ रील्सला खूप व्हायरल होतो आहे हा व्हिडिओ। तर अशा प्रकारचा व्हिडिओ कसा बनवायचा ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत। तर मित्रांनो, चला तर सुरुवात करूया व्हिडिओला। तर त्याआधी मित्रांनो, चॅनलवर आलाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल। तर ह्या व्हिडिओमध्ये जे देखील मी मटेरियल यूज केलं आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल। आणि व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम आला तर खाली इंस्टाग्रामची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या ठिकाणी तुम्ही मला DM करू शकता। चला तर मित्रांनो, वळूया व्हिडिओकडे। तर मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचा व्हिडिओ जो आहे तो शूट करायचा आहे तुमच्या मोबाईल फोनमधून। तुम्ही तुमचा व्हिडिओ अशा प्रकारे शूट करून घ्या। त्यानंतर हा व्हिडिओ घेऊन आपल्याला जायचं आहे VN ॲपमध्ये। चला तर मग जाऊया VN ॲपमध्ये। तर तो व्हिडिओ बनवण्यासाठी ह्या ॲप्लिकेशनची गरज तुम्हाला लागणार आहे, ज्याचं नाव VN ॲप आहे। तर हे आपण या ठिकाणी ओपन करून घेऊया। या ठिकाणी ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे। त्यानंतर या ठिकाणी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून न्यू प्रोजेक्ट सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर जो व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवणार आहोत तो व्हिडिओ या ठिकाणी घ्यायचा आहे। तर या ठिकाणी आपण तो व्हिडिओ घेतलेला आहे। या ठिकाणी अशा प्रकारे व्हिडिओ आलेला आहे। त्यानंतर या ठिकाणी वरती ओरिजिनलवर क्लिक करून 9.16चा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर या ठिकाणी थोडं झूम करून घ्यायचं आहे, व्हिडिओवर लेअरवर क्लिक करायचं आहे। थोडं अशा प्रकारे झूम करून व्हिडिओ सेट करून घ्यायचा आहे। तुम्ही तुमच्या पद्धतीने सेट करून घेऊ शकता। त्यानंतर या ठिकाणी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून व्हिडिओ फोटोमध्ये जायचं आहे। त्यानंतर जो ग्रीन इफेक्टवाला व्हिडिओ आहे तो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टेलिग्रामची लिंक भेटेल, त्या ठिकाणी तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल। त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता तो व्हिडिओ। तर हा जो व्हिडिओ आहे तो या ठिकाणी आपण घेतलेला आहे। त्यानंतर हा जो व्हिडिओ आहे या ठिकाणी खाली साईडला येऊन याला मिररवर क्लिक करून अशा प्रकारे उलटा करून घ्यायचा आहे। त्यानंतर अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे व्हिडिओला। झूम केल्याच्या नंतर अशा प्रकारे जो व्हिडिओ आहे तो सेट करून घ्यायचा आहे या ठिकाणी। ओके, व्हिडिओ जो आहे तो अशा प्रकारे सेट झालेला आहे। त्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे यायचं आहे। त्यानंतर या व्हिडिओचा जो पुढचा भाग आहे तो या ठिकाणी स्प्लिट करून पुढचा भाग जो आहे तो डिलीट करायचा आहे। आणि जी लास्टची लेअर आहे ब्लॅक लेअर ती देखील डिलीट करून टाकायची। त्यानंतर या व्हिडिओच्या लेअरवर क्लिक करून या ठिकाणी क्रोमा कीमध्ये यायचं आहे आणि ही जी क्रोमा की आहे ती अशा प्रकारे या ठिकाणी सेट करून घ्यायची आहे। ओके, त्यानंतर याची इन्सेंटिव्हिटी जी आहे ती 24वर घ्यायची आहे। ओके, त्यानंतर खालचं जे आहे ते 32वर घ्यायचं आपल्याला या ठिकाणी। ओके, अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे। त्याचा कलर जो आहे तो थोडा चेंज होईल। त्यानंतर ओके करून घ्यायचं आहे। त्यानंतर या ठिकाणी याला परफेक्टली सेट करून घ्यायचं अशा प्रकारे। ओके, अशा प्रकारे जो व्हिडिओ आहे तो आपला सेट होईल। त्यानंतर ओके करून घ्यायचं आहे। त्यानंतर या ठिकाणी आपल्याला म्युझिकमध्ये क्लिक करून म्युझिकवर जायचं आहे। त्यानंतर या ठिकाणी आपण व्हिडिओचा जो आहे तो ऑडिओ करणार आहोत। तर या ठिकाणी एक्स्ट्रॅक्ट फ्रॉम व्हिडिओमध्ये जायचं आहे 3 नंबरमध्ये। त्यानंतर जो व्हिडिओ याची देखील लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे टेलिग्रामची, त्या ठिकाणी हा व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल। तर हा व्हिडिओ या ठिकाणी घ्यायचा आहे आपल्याला। तर याचा ऑडिओ आपण केलेला आहे, तर हा ऑडिओ या ठिकाणी सिलेक्ट करूया। त्यानंतर ओके करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे या ठिकाणी ऑडिओ आलेला आहे। त्यानंतर या लेअरवर क्लिक करून याचा जो साऊंड आहे तो म्यूट करून घ्यायचा वॉल्यूम। ओके, अशा प्रकारे म्यूट करून घ्यायचं आहे। नंतर ह्याचा देखील वॉल्यूम जो आहे
तो म्यूट करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी हा जे ग्रीन इफेक्टवाला व्हिडिओ आहे जो GTA तो थोडा हलतो आहे, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी क्लिक करून की फ्रेममध्ये जायचं आहे आणि प्रत्येक कीला तो व्हिडिओ थोडासा सेट करत राहायचं आहे. पुन्हा पुढची की घ्यायची, त्यानंतर पुन्हा थोडं सेट करायचा व्हिडिओ, जेणे की व्हिडिओ इकडचं तिकडं थोडा जो हलत आहे थोडा कमी होईल. नंतर अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे पूर्णपणे, थोडं करून, जास्त साईडला नाही जाऊन द्यायचं आहे. त्यानंतर लास्टची की देऊया आपण. अशा प्रकारे हे जे आहे ते सेट करून घेतलेलं आहे आपण. त्यानंतर हा व्हिडिओ जो आहे तो आपला अर्धा रेडी झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून फिल्टरमध्ये जाऊन ॲडजस्टमेंटमध्ये जायचं आहे. त्यानंतर फर्स्ट जे आहे ते आपल्याला 25वर घ्यायचं आहे, -25. ओके. त्यानंतर कॉन्ट्रास्ट जे आहे ते +100 करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्राईटनेस जी आहे ती 9वर घ्यायची आहे, -90. ओके. त्यानंतर हे वालं जे आहे ते 77वर घ्यायचे प्लस. ओके. या ठिकाणी ओके करून घेऊया. त्यानंतर हा जो व्हिडिओ आपला अर्धा रेडी झालेला आहे, तर या ठिकाणी हा व्हिडिओ जो आहे तो या ठिकाणी एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओ जो आहे तो आपण सेव्ह करून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा बॅक यायचं आहे, पूर्णपणे बॅक यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून न्यू प्रोजेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि आत्ता जो आपण व्हिडिओ बनवला होता तो या ठिकाणी घ्यायचा आहे. या बाणावर क्लिक करून पुढे यायचं आहे. प्रोसेसिंग होत आहे. त्यानंतर व्हिडिओ या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी लास्टची लेअर जी आहे ती डिलीट करून टाकायची आणि याची पुन्हा एकदा ॲडजस्टमेंट करून घ्यायची आपल्याला. पुन्हा एकदा फिल्टरमध्ये जायचं आहे, ॲडजस्टमध्ये जाऊन फर्स्ट जे आहे ते -20वर घेऊन 20वर घ्यायचं आहे. नंतर कॉन्ट्रास्ट जे आहे +20वर घ्यायचं आहे. ओके. नंतर ब्राईटनेस जे आहे ती +5वर ठेवायची. त्यानंतर हे +30वर घ्यायचं आहे, सॅच्युरेशन. ओके. या ठिकाणी ओके करून अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो आहे तो रेडी झालेला आहे. त्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही तुमचा रील्सला वगैरे सोडू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो, धन्यवाद.